ूतचिन्तन श्रीगुरुदेवदत्ता नमस्कार स्वामी भक्तांनो श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ आज आपण दत्त दत्त महाराजांचा एक मंत्र श्रवण करणार आहोत त्याने आपले गुरु बळ स्ट्रॉंग होऊन आपल्याला गुरुचे आशीर्वाद मिळतील हा मंत्र श्रवण करताना आपले मन अगदी प्रसन्न होईल आपल्यातील नकारात्मकता ही नष्ट होईल तुमची जर ग्रहदशा यावेळी व्यवस्थित चालत नसेल तर तुम्ही हा मंत्र आवर्जून श्रवण करा तुमचे गुरु बळ नक्की स्ट्रॉंग होईल आणि गुरु कृपेने तुमचे पूर्ण ग्रह अगदी व्यवस्थित होतील तुमचा गुरु ग्रह मजबूत झाल्यामुळे तुमच्या सर्व इच्छा लवकरच पूर्ण होतील गुरुग्रह मजबूत होण्यासाठी तुम्ही हा मंत्र आज एकशे पूर्ण श्रवण करा तुमच्या आर्थिक समस्या मानसिक समस्या ह्या सर्व मुळातून नष्ट होतील कर्जाचा डोंगर झाला असेल तर तो कुठल्या तरी मार्गाने संपेल आणि आपल्याकडे भरमसाठ पैसा जमा होईल तुम्ही फक्त हा मंत्र आज श्रवण करा भक्तांनो तुम्ही खूप कष्ट केले तुम्ही तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी खूप प्रयत्न करता पण मार्ग मिळत नाही पैसा पण मिळत नाही सदैव पैशाच्या चिंतेत असताना तर हा मंत्र श्रवण केल्यावर तुमच्या सर्व अडचणी नष्ट होणार दत्त महाराजांचा आशीर्वाद तुम्हाला लवकरच मिळणार तुम्ही फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की श्रवण करा दत्त महाराजांच्या शक्तिशाली मंत्राचा श्रवण केल्यावर तुमच्या सर्व अडचणी मुळातून नष्ट होतील आणि तुमचे होईल तुम्ही एकशे आठ वेळा हा मंत्र श्रवण करा मंत्र मध्ये सोडू नका आपल्या गुरुचा अपमान होईल आपण कोण गुरुचा अपमान करणारे गुरु हे सर्वश्रेष्ठ आहे आपण त्यांच्यापासून शिक्षा घेतो ते आपल्याला योग्य मार्गदर्शन करतात तुम्हाला जर दत्त महाराजांचे योग्य मार्गदर्शन हवे असेल तर तुम्ही हा मंत्र एकशे आठ वेळा पूर्ण श्रवण करताल चला तर बघूया दत्त महाराजांचा हा शक्तिशाली मंत्र श्री गुरु नमः श्री गुरु दत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्री श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्री गुरु दत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरु दत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्री दत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय <t> <च्रेवव्ण> नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्री श्री गुरु गुरु नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्री त्तात्रयाय नमः श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्री गुरु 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 दत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरु दत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्री गुरु श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्री गुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय

श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय श्री गुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरु य नमः श्री गुरुदत्तात्रियाय श्रीगुरुदत्तात्रियाय श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः <laughs> श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय नमः श्रीगुरु दत्तात्रियाय नमः श्रीगुरुदत्तात्रियाय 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 नमः